माझे नाव प्रसाद शांताराम जाधव. मी राहायला वांगणी येथे आहे. 2023 साली माझं BA डिग्री कंप्लीट झालं. त्यानंतर मला माझं करिअर IT इंडस्ट्रीमध्ये करायचं होतं. तर माझा मित्र आदित्य कुंभार यांनी ऑडिज इन्स्टिट्यूटमधून विंडोज ॲडमिन कोर्स घेऊन त्याने त्याची प्लेसमेंट घेतली. त्याने मला रेफरन्स दिला की ऑडिज इन्स्टिट्यूटमधून विंडोज ॲडमिन कोर्स करून आपल्याला प्लेसमेंट घेता येते. सो मी लगेच जॉईन या इन्स्टिट्यूटमध्ये झालो. त्यानंतर 2 महिने माझी ट्रेनिंग झाली. त्या ट्रेनिंगमध्ये देवजीत सरांनी आम्हाला ट्रेन केलं. त्यानंतर कोर्स कंप्लीट होऊन आमचे इंटरव्ह्यू इजार मलिक सरांनी शेड्यूल केले. सो आता 15 दिवसांपूर्वी माझा इंटरव्ह्यू शेड्यूल होऊन मी सिलेक्टेड होऊन आता मला 2.60 LPA पॅकेज मिळालेलं आहे. सो मी रेकमेंड करेन की जर तुम्हाला IT इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला जर करिअर करायचं असेल सो तुम्हीसुद्धा या इन्स्टिट्यूटला व्हिजिट करा. थँक्यू.